गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी वेगळ्या चॅनलवर. तर आज आपला आहे डे 2 म्हणजे दिवस दुसरा. तर स्टार्ट करूया. आज का ऑफिसला वगैरे जायचं आहे, तर बघू ऑफिसवरनं आल्यावर वगैरे. तर आता झालेली आपली मॉर्निंग. तर आज ऑफिस डे. आधी आपल्याला करायचं आहे, आलं अंघोळ विंघोळ झालेले, तर आपल्याला करायचं आहे किचन क्लीन. काम आहेच किचन क्लीन करून घ्यायचं, मग नाश्ता आणि मग ऑफिस. चला, दिवस तर स्टार्ट झालेला आहे आणि मंडे लवकर येतो. चला, लेट्स गो स्टार्ट. आता रेडी झालो ऑफिसला जायला आणि आता आपण भेटू ऑफिसवर आल्यावर भेटूया. ऑफिसवरून आल्यावर बघूया. ऑफिसवरून आल्यावर भेटतो. आता निघतो, थोडं लेट झालेलंच आहे. चला भेटू ऑफिसवरून. आलेलो आहे घरी कामावरून आणि आपण काय घेऊन बसतायस रे इथं? बस स्टँड घेऊन बसलाय, मोबाईलचा स्टँड. चालेल, नाटंकी आहेस, नौटंकी एकदम. समजलं ना, नाटके करतोस. हे काय घेऊन बसलायस? स्टँड इकडे, चल माझ्याकडं. ह्याला लाव मोबाईल, मग तू शूट करणार आहे. तू करशील करशील तू लाव याला. थांब, लावून देतो. हा, हे घे. जा, आई काय करते दाखव. जा, आई काय करते दाखव. जा जा, सावकाश. हा, आई काय करते बोल. आई काय करते? टोमॅटोचं सार बनवते. वाव, अरे खाली नाही पकडायचं, शूट करतोय ना. हा, शूट बघा कोण करतोय. थांब, मी तुला दाखवतो कॅमेरा. हा बघा, हा बघा, थांबा. हा बघा, शिव शूट करतोय. हा बघा, दाखव. हा, देऊ आला, सांग देऊ. हा, देऊ आहे. हा, काम आहे इकडे. हा, असं फोटो काढतो. फोटो काढूया ना आपण, फोटो काढूया. नाही, थांब, एक फोटो काढूया आपण. फोटो काढूया, चालतं काय? फोटो काढूया. थांब, कनेक्ट नाही केले. थांब थांब ना, फोटो काढू दे ना, एक फोटो काढू दे. घे मामी बोल. मामी बोल. काय बोलू? खाऊ कुठे आहे? शिव कुठे आहे? खाऊ संपला. आई काय करते दाखव. आईला दाखव. आई बोल, जेवण दाखव. दाखव काय करते. टोमॅटोचं सार. वाव, ए इथं दाखव, इथं दाखव. दाखव दाखव. हा, ओके बोल पटापट. Yes. हा हा, शोधलं मी. हा, फ्रीज मध्ये. मध्ये आपलं ते पण काय घेतलं आईने? काय विचार? काय आईस्क्रीम? नीट दाखव. मिरची नीट दाखव. असं असं दाखव. मिरची. नो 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 नो. आधी बॅट घेऊन आलाय. न्यू बॅट घेऊन आलाय. कोथिंबीर दाखव. अशी दाखव. कोथिंबीर दिसते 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 इथे कोथिंबीर दिसते. मोबाईल मध्ये दिसते का बघायचं? बघा बघा बघा. हा, दिसतंय दिसतंय. सांगायचं शिव कुठे आहे? शिव शिव कुठे आहे? शिव शिव हा बघा इथे. थांबा, दाखवतो. शिवला दाखवतो. थांब पिलो. हा बघा शिव, हा शूट करतो. बोल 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 बोल. नीट पकडायचा कॅमेरा, असं नाही पकडायचा. बोल आता बोल आता. शिव कुठे? शिव शिव. एक नंबर दिसतोय रे, एक नंबर दिसतोय. फोटो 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 फोटो. हा, फोटो आला, फोटो. शिव कुठे? शिवने केला ब्लॉग शूट. बोलायचे तुला. तुझं नाव काय? नाव सांग, नाव सांग. सांग नाव तुझं सांग नाव. पिल्लू. शिव. शिव दिसतोय बघ. शिव आमचा डान्स करते. हा, चला या. इथे लाव आणि तू नाच. तिकडे बघ. नाचो. आई काय मी करते? हे मावळा. हा, पाटी पाटी. मावळा घे घे. मामीला बोल घे घे घे. मामीला बोल घे घे. चिल कर चिल कर चिल कर चिल कर. गोलीगत आलाय, गोलीगत.
पिलू असं पिलू नाच बॅट दे बॅट नको हा कुठला डान्स हे तू ते गाणं लाव मोर्या मोर्यावाला लाव त्याच्यावर तो चांगला तर गोडा हे हात जोडून पिलो गोल गोल नाही हात जोडून हा मोरेश्वरा तू गणपती बाप्पा मंगलमूर्ती नाचो हा वा नाचातली स्टेप मारली रे तू कावले पिलू नाच शरम झाला नको चढाडले ए आता याला डम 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 डमरू बाजे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे डम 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 डमरू बाजे डमरूच्या तालावर बाप्पा तर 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 ताशाच्या तालावर बाप्पा नाचे पिलू असा बाप्पा नाचे कमरात घे पानाचे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे प्रेक्षक बघा प्रेक्षक सीडीवर बसले उठून मारीन उचललंच तर हा बाबा आले गणपती आला बाबांनी पण नाच झालेला आहे हॅलो हॅलो बाबा आणि आईने बाबा कोण आहे रे कोणाला दाखवतोय हॅलो हॅलो चाललेलो आहे घरी ना पिल्लू अरे मामीला हागी देतोय मामीला आईला हागी द्यायला जावते तुला दे आगी दे अरे मम्मा पाहिजे की आगी पाहिजे पिल्लू मम्मा पाहिजे ओके हे काय घ्यायचं आईस्क्रीम थांबो पाणी पिओ मामीला आगी दे पिल्लू आगी लवकर पटापट
हागी दे हागी हॅलो हागी. हॅलो चला कॅप कुठे कॅप काय करताय कॅप दे मामी. जेवली ये बघ कॅप. लावा चला ना चप्पल घाल चप्पल शूज. दुसऱ्या अन्न करून बसली होती ना फोन लावता ती बोलली की सगळी झाली तयारी आता चला घरी. कुठे चला घरी. ओके बोल बाय कर इथं बाय कर. बाय इथं बाय कर असं कर बाय. बाय असं कर इथं बाय असं कर. हा तुला सोडून येऊ आता आपण. चला रोजा मग पिशवी घेऊ द्या. तर झाला डे 2 आपला दिवस संपलेला आहे. तर हा ब्लॉग आपण इथे एंड करू आणि भेटू उद्या पुन्हा. तर कसा वाटला आणि कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये सांगा. तर अजून आहेत 25 days आहेत. डे 2 झालाय. आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा उद्या.